नमस्कार, मी उर्वी सावंत पंगत तुमच्या आमच्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला अगदी झटपट बनणारी अशी शेवयांची खीर दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया. एका कढईत मी 2 मोठे चमचे तूप घेतलं आहे. तूप चांगलं गरम झालं की त्याच्यात 1 कप शेवया घेतलेल्या आहेत. ह्या शेवया ह्या ऑलरेडी भाजलेल्या आहेत, त्याच्यामुळे ह्या आपल्याला हलक्या भाजून घ्यायच्या आहेत. भाजताना इथे गॅस मी बारीक ठेवलेला आहे. शेवया चांगल्या भाजून झाल्या की त्या साईडला काढून त्याच कढईत मी 1.25 लिटर दूध तापत ठेवलं आहे. इथे मी फुल फॅट दुधाचा वापर केला आहे. लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे दूध ढवळत राहायचं आहे. ह्या दुधाला मध्ये मध्ये चमचा चालवत राहायचा आहे, नाहीतर दूध खालून लागण्याची शक्यता असते. आता हे बघा, दुधाला सगळीकडून उकळी चांगली फुटलेली आहे आणि आपलं हे दूध 30 ते 40% आटलेलं आहे. आता ह्या दुधात आपल्याला 1/4 कप एवढी साखर घ्यायची आहे आणि ती साखर घालून पुन्हा आपल्याला दूध चांगलं ढवळायचं आहे. साखर घालून झाल्यावर 5 मिनिटांनी आपल्याला ह्याच्यात अर्धा टीस्पून एवढी वेलची आणि जायफळची पावडर घालून पुन्हा ते दूध चांगलं ढवळायचं आहे. आता पुन्हा 10 मिनिटांनी आपण त्याच्यात ह्या भाजलेल्या शेवया आहेत त्या घालून दूध चांगलं मिक्स करायचं आहे. आता शेवया शिजेपर्यंत आपल्याला हे दूध चांगलं ढवळत राहायचं आहे. शेवया घालून आपल्याला जवळजवळ 10 ते 15 मिनिट हे दूध चांगलं ढवळायचं आहे, जेणेकरून शेवया त्याच्यात चांगल्या शिजतील आणि ते शेवया शिजत असतानाच आपलं दूधही आटत जाईल. आता 20 मिनिटांनी तुम्ही बघू शकता दूध चांगलं आटलेलं आहे आणि रंगही त्याचा बदलला आहे. आता इथे मी 1/4 कप एवढे ड्रायफ्रुट्स वापरले आहेत. ड्रायफ्रुट्स आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही घालू शकता. इथे मी चारोळी, बदाम आणि काजू वापरलेले आहेत. ड्रायफ्रुट्स घालून आपल्याला ही खीर चांगली ढवळायची आहे. आता आपली खीर चांगली आटलेली आहे, एकजीव झालेली आणि दाटसर झाली आहे. खीर उतरवून बारीक गॅसवर मी एक फोडणीचं भांडं ठेवलं आहे. त्याच्यात मी 2 टेबलस्पून एवढी साखर विरघळण्यासाठी ठेवली आहे. आता साखर थोडी थोडी विरघळायला लागली आहे आणि सोनेरी रंगही यायला लागला आहे. तोवर आपल्याला ही गॅसवर ठेवायची आहे. ही प्रोसेस टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही स्किपही करू शकता. आता ह्या स्टेजला गॅस बंद करून चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ही चांगली साखर ढवळायची आहे. तयार झालेलं साखरेचं कॅरमल आपल्याला ह्या खीरमध्ये मिक्स करून खीर चांगली ढवळायची आहे. अशा प्रकारे ही माझ्या पद्धतीची शेवयांची दाटसर खीर तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. रेसिपीला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत टाटा.